कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारात 15 वर्षांनंतर बी जुनी सरकारी गाडी वापरपाक लागून कारवाई. कारवार शासनाच्या नियमाचे भंग करणं 15 वर्षात जाऊन गेली जुनी सरकारी गाडी वापरतो प्रकार कारवारात उघड झाला असा. जिल्हा कारागृह विभागाकडे नवीन गाडी मंजूर असताना सुद्धा अधिकारी तब्बल 15 वर्ष 3 महिने झाली जुनी सरकारी गाडी वापरायचे समोर आले असा. या प्रकरणी जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नाईक हेमी परिवहन आणि पोलीस विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर वाहतूक पोलिसांनी कारवाई करून संबंधित सरकारी गाडीची तपासणी केली. कारागृह अधीक्षक हेमावती हेमी जुन्या गाडीतल्यान प्रवास करत असताना पोलिसांनी गाडी अडवून ताब्यात घेतले. गाडी जप्त करची प्रक्रिया सुरू असतानाच अधीक्षक हेमावती हेमी घटनास्थळाचेर न थांबता चालकाक ठिंगा सोडून कर्मचाऱ्याला दुचाकी वेल्यान पळ काडिल्याची माहिती मिळाला. या प्रकरणात सरकारी विभागाकडच्यान गाडी वापरच्या नियमाचे पालन कितपत जाता हाचेर प्रश्नचिन्ह निर्माण जाता. या कारवाई वेळार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नाईक, रामा नाईक, बाबू शेख आणि सूरज कुरमकर उपस्थित आशिल्ले. ಯಾವುದೇ ಸರ್ಕಾರಿ ವಾಹನ ಒಂದು ಏನು ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆದ ನಂತರ RTO ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆದ ನಂತರ 15 ವರ್ಷ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಚಲಾಯಿಸ್ಬೋದು. 15 ವರ್ಷ ಆದ ನಂತರ ಚಲಾಯಿಸಲಿಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಅದು ಸೀಸ್ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಒಂದು ವೇಳೆ ಚಲಾಯಿಸಿದರೆ ಅದು ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಎಲ್ಲಾದರೂ ಕಂಡು ಬಂದರೆ ಚಲಾಯಿಸಿದರೆ ಅದನ್ನು ಸೀಸ್ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಕಾರವಾರ ಜೈಲಿನಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಕಾರಾಗೃಹದಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಏನು KA30G 0422 ಈ ವಾಹನ ಸುಮೋ ಏನು ಗಾಡಿ ಇದೆ ಇದು 3 ತಿಂಗಳ ಆಯಿತು. ಈಗ ಈ 15 ವರ್ಷ ಮುಗಿದು, ಹಾಗಾಗಿ 3 ತಿಂಗಳ 2 ದಿವಸ ಆಯಿತು. ಇದನ್ನು ಬೇಕಾಬಿಟ್ಟಿಯಾಗಿ ಅವರು ಚಲಾಯಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು. ಇದನ್ನು ಹೇಮಾವತಿ ಎಂಬ ಜೈಲ್ ಅಧಿಕಾರಿ ಇದನ್ನು ತಗೊಂಡು ತಿರುಗಾಡೋದು, ಗಾಡಿ ಮೇಲೆ ಇದು ಮಾಡೋದು. ಹೊಸ ವೆಹಿಕಲ್ ಬಂದಿದೆ ಅವರಿಗೆ, ಆದರೂ ಸಹಿತ ಇದನ್ನು ತಗೊಂಡು ತಿರುಗಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಈ ವೆಹಿಕಲನ್ನು. ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ. ನನ್ನ ಮಾಹಿತಿ ಪ್ರಕಾರ 2012ರಿಂದ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋದು ಒಂದು ಇನ್ಫಾರ್ಮೇಷನ್ನಲ್ಲಿ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಈಗ ಅದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ನಲ್ಲಿ ಎಷ್ಟುವರೆಗೆ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನೋಡಬೇಕು. ಆದರೆ ಇದರ 15 ವರ್ಷ ಆದ ನಂತರ ಒಂದು ದಿವಸನೂ ಸಹಿತ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಇಳಿಸಬಾರ್ದು. ಇದು ಕಾನೂನು ಉಲ್ಲಂಘನೆ ಆಗಿದೆ. ಯಾವುದೇ ದಾಖಲೆಗಳಿಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಒಂದು ಕಾಗದ ಪತ್ರಗಳು ಅಂದರೆ ಪೊಲ್ಯೂಷನ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಯಾವುದೇ ಗಾಡಿ 15 ವರ್ಷ ಆದಮೇಲೆ ರಸ್ತೆಗೆ ಇಳಿಸಬಾರ್ದು ಅಂದರೆ ಇಳಿಸಬಾರ್ದು, ಅದು ಸ್ಕ್ರ್ಯಾಪಿಂಗ್ ಆಗಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಸರ್ಕಾರಿ ವಾಹನವನ್ನು ಈ ರೀತಿ ದುರುಪಯೋಗಪಡಿಸಿಕೊಂಡು ಕಾನೂನು ಉಲ್ಲಂಘನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಉಲ್ಲಂಘನೆ ಮಾಡಿದ ಸಲುವಾಗಿ ನಾನು ಲಿಖಿತವಾಗಿ ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್ನಿಗೆ ಇದನ್ನು ಕಂಪ್ಲೇಂಟನ್ನು ಹೇಮಾವತಿ ಎಂಬ ಅಧಿಕಾರಿ ಮೇಲೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಆ ತಪ್ಪಿತಸ್ಥರ ಮೇಲೆ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಬೇಕು ಮತ್ತು ಗಾಡಿಯನ್ನು ಇಲ್ಲಿಂದ 1 ಇಂಚು ಗಾಡಿಯನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಲುಗಾಡಿಸಬಾರ್ದು. ಇದು ಟೋ ಮಾಡಿಕೊಂಡೇ ತೊಗೊಂಡು ಹೋಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ನಾನು ಸಹಿತ ನಾನು ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಅವರು ಅದೇ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಟ್ರಾಫಿಕ್ PSI ಎಲ್ಲ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದು ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಏನಿದೆ ಅದರಲ್ಲಿ ತಗೊಳ್ತಾರೆ. ಇದು RTO ಕಟ್ಟು ಸೀಸ್ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಏನಿದೆ ಅವೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅವರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಈಗ ಅಧಿಕಾರಿ ಜೀಪ್ನಲ್ಲೇ ಇದ್ದರು, ಅವರು ಮುಫ್ತಿಯಲ್ಲಿದ್ದರು, ಹೇಮಾವತಿ ಅಂತೇಳಿ ಅವರು ಜೈಲಧಿಕಾರಿ. ಅವರು ಈಗೇನಾಗಿದೆ, ಇಲ್ಲಿ ಪೊಲೀಸರು ಅವರಿಗೆ ಕೆಲವೊಂದು ಮಾಹಿತಿಗಾಗಿ ನೀವು ಸಹಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದರೂ ಸಹಿತ ಅವರು ಪಲಾಯನ ಮಾಡಿದರು. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा.
अंकोलात योग जनजागृती रॅली कारवार. अंकोला हिंगा जावच्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तान पतंजली योग समिती आणि भारत स्वाभिमान ट्रस्ट हेमगेल वतीन योग जनजागृती रॅली आणि योग पदयात्रेचे आयोजन केले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शब्बीर कोतवाल आणि उपतहसीलदार गिरीश जांभावळीकर यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीस सुरुवात केली. शहरातल्या प्रमुख मार्गावेल्यान काढलेल्या या रॅलीत वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थी, योग शिक्षक, योग प्रेमी आणि वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर आशिले. ನಮ್ಮ ಚಿತ್ತ ಯೋಗ ಮಾಡಿ ಮಾಡಿದರೆ ಯೋಗ ನಮ್ಮ ಚಿತ್ತ ಯೋಗದತ್ತ चांदवाडी क्रॉसालागी बसाची म्हशीच्या कळपाक धडक, एक म्हस आणि 2 रडक्यालो मृत्यू कारवार. जगलबेट रामनगर मार्गावेल्या चांदवाडी क्रॉसालागी KSRTC बसची म्हशीच्या कळपाक जोरदार धडक दिल्यान एक म्हस आणि 2 रडक्यालो जाग्यारच मृत्यू झालो अशी माहिती मिळाला, तर 4 म्हशी जखमी झालात. मिळालेल्या माहितीनुसार रामनगरकडे वयत असताना बसा मुखार अचानक म्हशीचं कळप आयिल्ल्यान हो अपघात घडलो. चालकान बस नियंत्रणाक हाडच्याक प्रयत्न केलो पूण धडक टाळू शकलो ना. धडकेची तीव्रता इतली आशिल्ली की एक म्हस आणि 2 रडक्यालो मृत्यू जाग्यारच जालो अशी माहिती मेळ्ळा. तशेंच 4 जनावरां जखमी जाल्ली असून तांचेर उपचार सुरू आसात. या अपघातात बसाच्या मुखाल्या भागाचे नुकसान झाले आसा. घटनेची खबर मेळताच स्थानिक लोकांनी घटनास्थळार धाव घेतली. या घटनेन या वाठारात हळहळ व्यक्त जाती असून संबंधित यंत्रणेकडच्यान फुडलो तपास सुरू असा. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचं संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सिझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. DSP गीता पाटील आणि CPI सीताराम हेमगेल्या बदलीची मागणीसाठी मोर्चा कारवार. शिरसी विभागाच्या DSP गीता पाटील आणि सिद्धापूरच्या CPI सीताराम हेमगेली तात्काळ बदली करची या मागणीसाठी सिद्धापूर हिंगा शेकडो नागरिकांनी मोर्चा काढलो. वसंत नाईक, मनमने हेमगेल्या नेतृत्वासकल हो मोर्चा काढलो. शहरातल्या चंद्रगुट्टी सर्कलाखिंच्यान मोर्चाक सुरुवात जावन तालुका प्रशासन भवनापर्यंत गेले आणि तहसीलदाराक मार्फत शासनाक निवेदन सादर केले. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांना संबंधित पोलीस अधिकाऱ्याचे भ्रष्टाचाराचो आरोप करत तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच DSP गीता पाटील आणि CPI सीताराम हेमगेली तात्काळ बदली करची जोरदार मागणी केली. या मोर्चात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतलो. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याला भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. ನಿಮಿಷ ಮಾಡ್ಕೊ 1 ನಿಮಿಷ ಮಾಡಿ ಕಡೆ 3 ನಿಮಿಷ